हलो हलो धावसंख्या फळकावर लागली आहे. 12 चेंडूंच्या खेळानंतर धावसंख्या कळवायची आहे. 18. ओके, 12 चेंडूंचा खेळ झाला, 18 धावसंख्या फळकावर लागले. एक निर्णायक शेवटचा अंतिम षटक हाताळण्यासाठी, हाणामारीचा षटक हाताळण्यासाठी कोणाच्या हातामध्ये गोलंदाजी सोपतत बघूयात. दरम्यान वारेट आणि वेडेगाव या दोन संघांमध्ये टॉस घेतलं जात आहे. प्रतीक स्ट्राईक वरती पाहायला मिळतो, नॉन स्ट्राईक एंड वरती आपल्याला पाहायला मिळतात ते ऋतिक. प्रतीक आणि ऋतिक ही जोडी आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळते आणि त्यांच्या विरुद्धामध्ये गोलंदाजी करण्यासाठी याचा लॉट मोर एक्सपिरियन्स घेऊन उतरलेला खेळाडू सागर पाटील. या खेळाडूने अनेक सारे चेंडूमध्ये जेवढे जास्तीत जास्त धाव माराल तेवढं चांगलंच आहे. दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा सागर मात्र सज्ज होते आपल्या गोलंदाजीवरती. यावेळेस बॅटची कडा घेऊन चेंडू ट्रॅव्हल होईल, झेल होते की काय बघायची. दरम्यान एक धाव अंकित केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाईल. दोन धावा मात्र पळून काढल्या जातात. या दोन धावेच्या जोरावर धावसंख्या फळकावर जाऊन पोहोचेल ती 21. या आकड्यावरती नक्कीच अजूनही 5 चेंडूचा खेळ बाकी. या 5 चेंडूवर काय घडेल काय बिघडेल. पुढचा चेंडू यावेळेस मात्र नक्कीच स्लो राम चेंडू हाताळला होता. ओके, वेडे टॉस बिन अँड सिलेक्टेड टू बॉल फर्स्ट. ओके, पुढचा चेंडू पुन्हा एकदा सागर मात्र सज्ज होते आपल्या गोलंदाजीवरती. बघूयात काय करतोय फलंदाज. यावेळेस होम केल्या चेंडू बॅटची कडा घेऊन चेंडू मात्र बॅकवर्ड शॉट लेगच्या रिजनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. एक धाव अंकित केली जाईल, मात्र एकाच धावेवर समाधान मानायला लागेल. नक्कीच मंदगतीचा खेळ पाहायला मिळतोय. तर इथून मात्र शेवटचा षटक, या षटकामध्ये मोठे जेवढे फटकेबाजी कराल तेवढं चांगला स्कोर मात्र उभा राहील. पण नक्कीच थोडासा बॅकफुटला ढकललं गेले कोशिंबीर संघाला. थोडासा मनावरती दडपण आहे आणि प्रेशर राईज होऊन खेळतात आणि प्रेशर रिलीज करून खेळ होतोय का बघत. सागरच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा सागर मात्र सज्ज होते, कोणत्याही प्रकारचा बॅट खोलून देत नाही. पुढचा चेंडू सागराचा, यावेळेस पुश केलाय चेंडूला, नक्कीच गॅप शोधण्यामध्ये यशस्वी ठरलाय. काउ कॉर्नरच्या रिजन वर नक्कीच अप्रतून फटका, 4 धावासाठी सीमारेषे बाहेर चौकार. नक्कीच या 4 धाव्यांच्या जोरावर धावसंख्या फळकावर जाऊन पोहोचली ती 26. या आकड्यावरती तब्बल पुढचा चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज सागर मात्र सज्ज होईल. अप्रतिम चेंडू आताळला गेला. यावेळेस मात्र फलंदाजाला बांधून ठेवलं गेलं, कन्फ्युज झाला फलंदाज. नक्कीच डबल माइंडेड झाला, कोणता शॉट खेळू त्याला कळालं नाही आणि त्याच्या जोरावरती मात्र यष्ट्या उद्ध्वस्त. यू मिस, आय विल डेफिनेटली हिट. यस डीजे. चेंडूचा खेळ झालाय तो 5. शेवटचा निर्णायक अंतिम चेंडू सागर पाटील पुन्हा एकदा गोलंदाजीवरती सज्ज होतोय. नवीन फलंदाज दीपक. यावेळेस पुन्हा एकदा बॅटची कडा घेऊन चेंडू ट्रॅव्हल होईल यष्टरक्षकाच्या हातामध्ये. यस, धावसंख्या फळकावर लागली 26. तब्बल 18 चेंडू 27 धावांचं आव्हान ठेवलं गेलं गोडगाव संघासमोर.
दरम्यान अठरा चेंडू आणि 27 धावांची गरज आहे. सलामीची जोडी मैदानात, सागर पाटील आणि आशिष पाटील, एक अष्टपैलू खेळाडूंची जोडी मैदानात. गोडगाव संघाकडून निश्चितच 1.5 ची सरासरी आहे प्रत्येक चेंडू मागे. तर एकेरी दुहेरी धावा जरी केल्या तरी आव्हान मात्र आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. परंतु आशिष पाटील आणि सागर पाटील एक षटकार चौकार रांची आतिषबाजी करणारे फलंदाज मैदानात आहेत आणि गोलंदाजीसाठी अतुल साईराज कोशिंबे संघाकडून अतुल पहिला चेंडू. अतिशय जबरदस्त फटका, चेंडू सीमापार, सहा धावा. Come on, DJ. धन्यवाद DJ. धन्यवाद DJ. मी सांगितल्याप्रमाणे आशिष आणि सागर याची जी खेळण्याची शैली आहे ती षटकार आणि चौकारांची आतिषबाजी आणि त्याच प्रकारे सामन्याची सुरुवात करतो. दुसरा चेंडू आणि इथे मात्र निर्धाव जातोय चेंडू. पहिल्या चेंडूत षटकार मारल्यानंतर एक सुरेख चेंडू टाकण्यात यश येतंय गोलंदाज अतुल याला. धावफलकावर धावा लागतात त्या सहा. जिंकण्यासाठी 27 धावांची गरज आहे. अतिशय सुंदर नियोजन आणि आयोजन आपण पाहतोय. साईगाव एव्हन ट्रॉफी पुन्हा एकदा जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न झेलबाद होऊ शकतोय. इथे मात्र अचूक झेल टिपला जातोय. अतिशय जबरदस्त जे धन्यवाद डीजे. सुमधुर संगीत आपण ऐकतोय आणि पहिला अद्रा बसतोय आशिषच्या रूपाने. पहिल्या चेंडूत षटकार मारला होता, दुसरा चेंडू निर्धाव आणि तिसऱ्या चेंडूत मात्र गडीबाद झालाय आणि आशिषाची जागा घेण्यासाठी जातो तो पुन्हा एकदा एक षटकार चौकारांची आतिषबाजी करणारा फलंदाज मॅन फ्रॉम खोडगाव सूरज पस्टे. एक अष्टपैलूंचा खेळाडूंचा भरणा असलेला संघ घोडगाव. पहिला गडीबाद झाला आणि दुसरा फलंदाज मैदानात सूरज पस्टे. पाहूया पुन्हा एकदा अतुल गोलंदाजीसाठी सज्ज होत आहे. पाहूया पुढचा चेंडू. अतिशय सुरेख चेंडू, अचूक टप्प्याचा चेंडू. सागर पाटील मात्र मिस होत आहे. इथे मात्र निर्धाव जातोय चेंडू. अतुल याची सुंदर गोलंदाजी. पहिल्या चेंडू मध्ये षटकार आल्यानंतर मात्र सुंदर गोलंदाजी करताना अतुल. अतिशय सुरेख गोलंदाजी. धावसंख्या आपण पाहतोय सहा. पहिल्या चेंडूत सहा धावा आल्या होत्या, त्यानंतर दुसरा चेंडू निर्धाव टाकलाय, तिसऱ्या चेंडूत गडीबाद झाला, चौथा चेंडू निर्धाव आणि पाचवा चेंडू सुद्धा निर्धाव. अतिशय सुरेख गोलंदाजी. अतुल पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. ओ हो हो हो, जबरदस्त चेंडू सीमापार, षटकार. जबरदस्त षटकार येतोय. दोन चेंडू निर्धाव खेळल्यानंतर इथे मात्र तिसऱ्या चेंडूवर चांगलाचा समाचार घेतला जातोय आणि चेंडू सहा धावांसाठी ट्रॅव्हल केला जातोय. एक षटकाची समाप्ती होते. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा लागतात त्या 12. चेंडू घ्यायचा. यापुढील होणारा सामना आपण पाहणार आहोत वेढेगाव वर्सेस वारेट. दरम्यान नाणेफेकी जिंकलेली आहे ती वेढेगाव संघाने आणि प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय.
पाहूया एक जबरदस्त षटकार खेचलाय आणि धावफलक मात्र 12 एक गडीच्या मोबदल्यात धाव संख्या होते ती 12 गोलंदाजासाठी येतोय वैयक्तिक पहिला सांघिक दुसरा षटक तेजस जबरदस्त गोलंदाज हा सुद्धा साईराज कोशिंबे संघाकडून पाहूया सूरज खेळण्यासाठी सज्ज होतोय पहिला चेंडू इथे मात्र सूरज पष्टे खेळण्यासाठी सज्ज होत आहे दोन षटकार आलेले आहेत या इनिंग्स मध्ये एक षटकार आला तो पहिल्या चेंडू मध्ये आणि दुसरा षटकार आला तो शेवटच्या चेंडू मध्ये तेजस गोलंदाजासाठी सज्ज ओ हो हो जबरदस्त चेंडू सीमापार षटकार एक जबरदस्त फटका आलाय चेंडू धुडकावलाय 6 धावांसाठी आणि धावफलक आपण पाहतोय एक गडीच्या मोबदल्यात 18 धावा पुन्हा एकदा सूरज खेळण्यासाठी सज्ज होत आहे पंचांना पार करून टाकलेला चेंडू पुन्हा एकदा चेंडू सीमापार होते की काय आणि चेंडू सीमापार पुन्हा एकदा 6 धावा धन्यवाद दोन चेंडू तर दोन षटकार खेचलेत पाहूया हॅट्रिक पूर्ण करतोय की काय सूरज पष्टे जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न अचूक झेल टिपला जातोय स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये चांगला झेल इथे मात्र गडी बाद होतोय सूरज पष्टे याच्या रूपाने आणि ऋषिकेश जातोय हा सुद्धा एक अष्टपैलू असा खेळाडू आहे दरम्यान जिंकण्यासाठी 3 धावांची गरज आहे जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न आणि झेल बाद सागर पाटील सुद्धा बाद होतोय कम ऑन डीजे आई जो का खेळले नाही म्हणलं ना नाही म्हणलं डीजे डीजे मरत 3 धावांची गरज आहे पाहूया जिंकण्यासाठी 8 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे अतुल पानवे येत आहेत एक अनुभव संपन्न असा फलंदाज मैदानात येतोय अतुल पानवे आम्ही नेहमीच त्यांना खेळताना पाहतोय घोडगाव संघासाठी अनेक टूर्नामेंट गाजवले आहेत तेच अतुल पानवे फलंदाजासाठी येत आहेत ऋषिकेश खेळण्यासाठी सज्ज होत आहे सुरेख फटका इथे मात्र एक धाव अंकित केली जाते 7 चेंडू आणि 2 धावांची गरज आहे वारेट संघाचा 12वा प्रतिनिधी तसेच वेडेगाव संघाचा 12वा प्रतिनिधी कृपया कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे
पाहूया तेजस पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. दोन धावांची गरज आहे. सुरेख फटका खेचला जातोय. एक धावांकित केली जाते आणि एकाच धावावर समाधान मानावं लागतंय. सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी एक धावाची गरज आहे. एक धावेची गरज आहे. अतुल खेळण्यासाठी सज्ज होत आहे. गोलंदाजासाठी येईल तो गोलंदाज निखिल. पाहूया निखिल. गडी बाद होतोय. इथे मात्र एक धावेची गरज असताना गडी मात्र वाद होतोय. आता मात्र समीकरण बदलतंय. पाच चेंडू आणि एक धाव. धावत जायचंय फलंदाज. धावत जायचंय. रोशन. रोशन पस्टे सूरज पस्टेचा भाऊ खेळण्यासाठी सज्ज होत आहे. एक धावेची गरज आहे. पुढचा चेंडू. सुरेख फटका. आसमानी टोला. सहा धावा. इथे मात्र सामना जिंकलेला आहे तो घोडगाव संघाने. यापुढील होणारा सामना वेडेगाव वर्सेस वारेट. वेडेगाव संघाने आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. यापुढील समालोचन करतील माझे सहकार.